कैलासवासी व्यंकटेशम गड्डम पंतुलू यांच्या शोकसभेला मान्यवरांची उपस्थिती। सोलापूर शहराच्या पूर्व भागातील ज्येष्ठ पुरोहित डॉक्टर गड्डम पंतुलू यांचे नुकतेच निधन झाले। त्यानिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बोल्ली मंगल कार्यालय येथे शोकसभा आयोजित करण्यात आले होते। या शोकसभेला माजी खासदार धर्मण्णा सादुल, माजी महापौर जनार्दन कारंपुरी, पत्रकार कोक्कुल भास्कर सिरसिल्ला, तेलंगणातील भुवनगिरीचे रहिवासी नागभूषणम सुंचू, व्यंकटरामय्या गड्डम, अजय दासरी, पुंडलिक ताटीपामोल, मुरलीधर सुंचू व अखिल भारत पद्म ब्राह्मण पुरोहित संघमचे सर्व पदाधिकारी व गड्डम परिवारातील सदस्य उपस्थित होते। यावेळी उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी डॉक्टर व्यंकटेशम शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नमन केले व त्यांच्या प्रतिमेला फुले वाहिली। यावेळी मान्यवरांनी त्यांच्या कामाचा उलगडा आपल्या भाषणात व्यक्त केला। देवळामध्ये अर्चकत्व पुरोहित सगळं करत करत सोलापूरचा नाम संपूर्ण आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या प्रांतामध्ये त्यांनी सोलापूरचे व्यंकटेश्वर गड्डम पंतुलू यांचं नाव त्यांच्याबरोबर सोलापूरचं नाव त्यांनी हे केलं आणि त्यांनी स्थापन केलेला अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघ बऱ्याच ठिकाणी त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे अधिवेशन घेतलं आहे। पुढील तालुका शिक्षणासाठी त्यांनी पाठशाला सुरू करावा म्हणून असे अनेक ठिकाणी त्यांनी सुरू केलेले आहे। अहोबिलम या ठिकाणी यांचा सत्कार झाल्याचं मला आठवत आहे। अहोबिलम काही लोकांना माहीत नाही, आपल्या सोलापुरातल्या लोकांना अहोबिलम मंदिर कुठं आहे हे माहीत नाही, पण अत्यंत स्वामीपुराचं आपल्याला नरसिंह स्वामीचं ते अहोबिलम फार मोठं क्षेत्र आहे। भागवत दरबारमध्ये रामानुचार्य तिथं जे फार मोठं तिथं त्या ठिकाणी मंदिर आहे आणि आश्रम पण होत आहे, मठ हे आहे, अहोबिलम मठाचं फार मोठं महत्व आहे। अशा अनेक ठिकाणी त्यांनी फिरून आले। माझे पाहुणे आंध्राकडे तेलंगणा पण आहे, बऱ्याच ठिकाणी गेलं तर ते सांगतात की गड्डम पंतुलू यांचा हे नाव, पण त्यांनी सोलापूर बरोबर त्यांचं स्वतःचं नाव आणि अत्यंत चांगला करेल तऱ्हेनं भोरे अर्चकत्व कशा तऱ्हेनं करायचं आहे हे सगळ्यांना सांगितलं आणि शिकवले आहे। त्याचं एक म्हणजे आता 70 वय त्यांच्यावर दानाने आघात पडला। ఏదో వచ్చి ఏదో మమ్మీ పెట్టి ఏదో చెరామడాయకు పోతే ఇక్కడ ఎవరు చూడకుండొచ్చు చూసేవాడు ఉన్నవారు అడు అటువంటిది తన దృష్టిలో పెట్టుకొని అందరు కూడా నైవం ఇచ్చే పని చేసి మళ్ళీ జన్మలు లేనటువంటి స్థితిని పొందాలి। సృష్టి లోపల 24 లక్షల కట్టుబడి జీవధారం ఉంది, తిరిగి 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 నువ్వు వేడుకొంక వేడుకొంక వేడుకోగా ఈ మానవ ఇచ్చేస్తున్నది अतिशय संवेदनशील अशा प्रकारच्या व्यक्तिमत्त्वाचे अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघाचे अध्यक्ष डॉक्टर ब्रह्मश्री व्यंकटेशम शास्त्री गड्डम पंतुलू यांचं 1 नोव्हेंबरच्या दिवशी आकस्मिक कोरोनाच्या प्रभावामुळे निधन झालं आणि जगावर मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेल्या या कोरोनामुळे
आपण सर्वजण गड्डम बंधूंच्या अंत्यक्रियेला सुद्धा जाऊ शकलो नाही। अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी शोकसभा करतोय। मला अजूनही वाटत नाही की बंधू आपला तो निघून गेले। यावेळी उपस्थित सर्वांनी 2 मिनिटे मौन पाळून त्यांना श्रद्धांजली वाहिली।